पद्मजा जैन रेसिपीज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील। नमस्कार, पद्मजा जैन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। तर आज मी तुमच्यासोबत सांजोऱ्याची रेसिपी शेअर करणार आहे। एक पारंपरिक पदार्थ आहे आणि दिवाळी जवळ आली आहे, तर फराळामध्ये तुम्ही ह्या सांजोऱ्या नक्की बनवून बघा। ह्या सांजोऱ्या मी रवा आणि गुळापासून केल्या आहेत, तर खूपच स्वादिष्ट लागतात ह्या सांजोऱ्या, इथे बघू शकता। चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया। सांजोऱ्याचा सांजा बनवण्यासाठी मी येथे बारीक रवा 1.5 वाटी घेतला आहे, तर कुठल्याही वाटीने तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता किंवा मेजरिंग कप असेल तर त्यानेही तुम्ही मेजर करू शकता। त्यामध्ये 2 चमचे तूप घालूया आणि आता गॅसवर आपण कढई ठेवून तुपामध्ये छान गुलाबीसर रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे। रवा भाजताना सतत हलवत राहावे, नाहीतर रवा आपला करपू शकतो। ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1 वाटी मी भाजलेल्या खोबऱ्याचा कीस घातला आहे। बारीक गॅसवर खोबऱ्याचा कीस व्यवस्थित भाजून आपल्याला तो त्यामध्ये ॲड करायचा आहे। इथे भाजलेली खसखस मी घातली आहे 2 ते 3 चमचे आणि थोडेसे जायफळ किसून घालत आहे। तर जायफळमुळे स्वाद खूप छान येतो। गुळाचे पदार्थ आपण जेव्हाही बनवतो त्यावेळेस त्यामध्ये थोडेसे तरी जायफळ अवश्य घालावे। भाजलेला रवा मी एका ताटामध्ये काढून घेतला आहे। आता आपण गुळाचा पाक करून घेऊ। तर गुळ इथे कढईमध्ये आता मी टाकून घेत आहे, त्यामध्ये थोडेसे पाणी घालूयात। गुळ आपल्याला छान विरघळून घ्यायचा आहे। तर 5 ते 7 मिनिटातच इथे एकतारी पाक तयार झाला आहे, ते बघू शकता। गॅस बंद करून घेऊयात आणि त्यामध्ये आपण जो रवा भाजून घेतला होता हे सर्व मिश्रण आपण त्यामध्ये ॲड करून घेऊ। चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। त्यामध्ये 2 चमचे तूप घालत आहे। तुपामुळे सांजा आपला छान राहतो, अगदी मऊसर होतात आपल्या सांजोऱ्या त्यामुळे। आणि 1 ते 2 तासासाठी आपण हे मिश्रण झाकून ठेवू। तोपर्यंत आपण पारीची तयारी करूया। तर येथे ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने मी येथे 1 वाटी मैदा घेतला आहे। मैदा आपण चाळून घेऊयात आणि त्यामध्ये तुपाचे मोहन घालायचे आहे। तर 4 ते 5 चमचे मी येथे गरम तूप घालत आहे आणि तुपाचेच मोहन घालावे, तेलाचे मोहन घालू नये, कारण गोड पदार्थ आपण जेव्हाही बनवतो त्यावेळेस त्यामध्ये तुपाचेच मोहन घालावे। थोडेसे मीठ टाकले आहे चवीसाठी। गोड पदार्थांमध्येही आपण थोडासा मिठाचा वापर अवश्य करावा। आता पाण्यामध्ये आपण हे पीठ मळून घेऊयात। तर अशा पद्धतीने इथे बघू शकता घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे।
आणि त्याला असं दूध लावून घ्यायचं बोटाने आणि दुसरी पारी घेऊन त्यावर आपण ती चिटकून घेऊयात आणि सगळीकडून असं प्रेस करून आपण बंद करून घेऊयात। मुरड घातलेली पुरी दिसायला खूप छान दिसते। आता गरम तेलामध्ये आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। छान गुलाबीसर रंग येईपर्यंत आपण तळून घेऊयात। खूप स्वादिष्ट लागतात ह्या सांजोऱ्या, तर नक्की बनवून बघा ह्या दिवाळीमध्ये तुम्ही। बघा कशी टम्म फुगली आहे एकदम। दुसरी पुरी ही आपण टाकून घेऊयात आणि दोन्ही साइडने छान खरपूस आपण तळून घ्यायची आहे। आता ही पुरी मी काढून घेत आहे। थंड झाल्यानंतर ह्या पुऱ्या खूप छान लागतात, तर 8 ते 15 दिवसासाठी सहज टिकतात। नक्की करा ह्या दिवाळीमध्ये। आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पद्मजा जैन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्स फॉर वॉचिंग।